आणि आता याच्यात टाकायचं किस, बटाट्याचा किस टाकून घ्यायचा प्लेट मध्ये. तर मंडळी बघू शकताय तुम्ही काढून घेतलेला आहे आणि आता जरा ना थंड करत ठेवायचा, कारण तुम्ही थंड झाल्याशिवाय बनवू पण शकत नाही. हात भाजणार नाही. हात भाजणार. टाइम मंडळी तुम्ही आता घाबरणार, टाइम दाखवला तुम्हाला तर. कशा काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिलं तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी आज आई बनवते वेगळाच नाश्ता. तर तुम्ही थंबनेल वगैरे बघितलात, तर आई आज बनवते बटाटी आणि रव्यापासनं मेदू वडे. तर बघूया कशा प्रकारे आई आजचा नाश्ता बनवते. आणि आई तर आमची जबरदस्त नाश्ता बनवते, तर तरी सुद्धा आजचा बघूया कशा प्रकारे बनणार आहे. जरा डिफरंट आहे, वेगळा आहे आणि आम्ही न खाल्लेला आहे, त्याच्यामुळे खाण्यासाठी एकदम एक्साइटेड, म्हणजे एक्साइटमेंट आहे एवढ्यापासूनच. तर जाऊया चला आईकडे आणि बघूया कशा प्रकारे आज बनवणार आहोत. आईकडे तर आलो मंडळी आणि कशा प्रकारे बनवणार आहे आणि काय. तर आई काय बनवतो आज? तर आज आपण बनवतोय रवा आणि बटाट्यापासून मेदू वडे बनवतोय. तर आधी सगळ्यात आधी मी बटाटी धुवून घेतली आणि आता ती सोलून घेते तासून. जसं की मंडळी आई बोलली, 2 बटाटे घेतलेत आम्ही आणि नाश्त्यासाठी बनवतोय आणि टाइम आमचा उशिराच आहे, तुम्हाला माहितीच असेल आम्ही रेग्युलर उशिराच बनवतो त्याच्यामुळे. तर पटापट मस्त बटाटे सोलून घेऊया, दोन्ही बटाट्या. दोन्ही बटाट्या आपल्या मस्त सोलून झालेल्या आहेत आणि आता टाइम झालेला आहे किसायचा. पाण्यात किसून घ्यायचं. एकदम झटपट आणि पटपट रेडी करूया. ज्या ज्या तुम्ही आमच्या नाश्त्याच्या रेसिपी बघितल्या असाल ना, ते 15 ते 20 मिनिटातच बनतात एकदम, आणि कुठच्या तर एकदमच लवकर, कारण बे टाइम कधी पण करून खाऊ शकताय. हा, त्याच्यासाठी हे एक बेस्ट आयडिया आहे. आमचं तेच असतं, आमचं टाइम टेबल नसतं, कारण आम्ही कधी पण किती वाजता पण करतोय. बे टाइम करायचा आणि खायचा, परत जेवायचं असतं त्यानंतर. मंडळी आपली बटाटी किसून झाल्यानंतर व्यवस्थित पाण्यात धुवून तुम्ही बघू शकताय आपण गाळून घेतलेला आहे व्यवस्थित. किस जो निघाला होता तो पांढरा शुभ्र व्यवस्थित 2-3 वेळा पाणी टाकून मंडळी धुवून घ्यायचं. आपला तर धुवून झालेला आहे. आता मंडळी काम आहे ते म्हणजे कढईचा. तर आपलं तेल तर टाकलेलं आहे आणि आता मस्त तेल तापायला द्यायचा. आणि आता तुम्हाला साहित्य मंडळी तसं सांगत नाही, डायरेक्ट करता करता तुम्हाला सांगतो काय काय टाकते. जिरं, हिरवी मिरची, त्याच्यानंतर मंडळी ऍड केलेली आहे हिरवी मिरची, त्याच्यानंतर हळद, आणि ही 1 वाटी रवा घेतलाय तर 2 वाटी पाणी टाकणार आहे. यातच 2 वाटी पाणी टाकायचं आणि याला उकळी काढून घ्यायची. आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर त्याच्यात मीठ टाकूया चवीपुरतं. आता याच्यात टाकायचं किस, बटाट्याचा किस टाकून घ्यायचा आणि आता किस शिजवून घ्यायचा थोडा वेळ, 2 मिनिटं शिजू द्यायचं. आता टाकूया कोथिंबीर. उकळी किती म्हणजे जबरदस्त आलेली आहे बघा आणि किस व्यवस्थित शिजलेला आहे. आता त्याच्यानंतर आईने तुम्ही बघू शकता कोथिंबीर ऍड केली. महत्वाचा आहे रवा. तर रवा 1 वाटी घेतलाय आणि पाणी 2 वाटी घेतलंय. तर आता याच्यात रवा टाकूया थोडा थोडा करून. आणि रवा व्यवस्थित परतवून घ्यायचा, असा गाठी होऊ द्यायचे नाही. मंडई आई आम्हाला ना वेगवेगळ्याच रेसिपी करून घालते, म्हणजे ज्या आम्ही कधी असा विचार पण केला नव्हता की अशा पण खाऊ शकतो. आणि ज्या रेसिपी फक्त बाहेर जाऊनच आम्ही हॉटेलमध्ये वगैरे खाऊ शकतो ना, त्या रेसिपी आम्ही बाहेर जातच नाही.
आम्ही सगळं आईच बनवून देते घरी, त्याच्यामुळे बाहेर जायची काय आम्हाला गरज नाही अजिबात. आमचं टाइम टेबल चुकीचं. टाइम टेबल चुकीचा. सकाळी खायचं तर आम्ही रात्री खातो. पण आम्ही त्या टाइम टेबल सोबत म्हणजे कम्फर्टेबल आहोत एकदम, आम्हाला त्याचं काही वाटत नाही. कसं होतं वेळ नाही जुळत. दिव्याचा 8चा टाइम, ह्याचा 9चा, बाबूचा 10चा. तिघं 3 वेळावर जातात, त्याच्यामुळे मागे पुढे उठतात, मग सगळं थंड होतंय. त्याच्यामुळे संध्याकाळीच बनवतो शक्यतो काय ते. आता याला एक वाफ काढायची. आता मस्त एक वाफ आलेली आहे. तर आता असं सगळं मिश्रण ढवळून घ्यायचं आणि एका ताटात काढून घ्यायचंय. आता ते काढून घेऊया ताटात. गॅस बंद करूया. प्लेट मध्ये तर मंडळी बघू शकताय तुम्ही काढून घेतलेला आहे. आणि आता जरा ना थंड करत ठेवायचा, कारण तुम्ही थंड झाल्याशिवाय बनवू पण शकत नाही, हात भाजणार नाही. हात भाजणार. तर आपला मिक्सचर आहे ना ते एकदम व्यवस्थित परफेक्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हा, याच्या गाठी पण झालेल्या नाही, सगळं व्यवस्थित मोकळं झालंय. ते थोडं थंड होऊ द्यायचं आता. आणि बघू शकता 1 वाटीच रवा होता, जराशी वाटी मोठी आहे बस, बाकी काय नाही. तर 1 वाटी रवा घेतला तर 2 वाटी पाणी टाकायचं. जेवढी माणसं असतील त्या अंदाजाने घ्या. आता आम्ही 5 जण आहोत म्हणून मी मोठी वाटी घेतली. तरी सुद्धा हे आम्हाला इनफ होईल मंडळी. ही 1 वाटी घेतली आणि 1 वाटी किस असेल. आता तुम्ही बघू शकता आई जसा हलका हलका पाणी हाताला लावते आणि इकडे मळून घ्यायचा असा सेम टू सेम. आणि आता गोळा बनवून घ्यायचा. असा गोळा बनवून घ्यायचा. हाताला पाणी लावायचं का ते चिटकू नये म्हणून. आणि असे आपण वडे बनवून घेऊया. बाकी साईज मंडळी तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला जशी बनवायची असेल तसे. हे बघा आईने तर एवढी साईज आहे बघा, तुम्ही बघू शकताय एवढी. सो पटापट आता एवढा आहे तर पटापट हे वडे पण बनवून घेऊया असे सेम टू सेम. तसे प्लेटवर घेतले तर इझी होतात. तर मी तसंच करते, एक प्लेट घेते आणि बनवून घेते. आता आपले वडे बनवून तयार झालेले आहेत. तेल पण तापलंय बघू शकताय. 1, 2 आणि ही अर्धी हाफ झालेली आहे ज्याच्यामध्ये आपण ते घेतला होता सगळा. तर झाले हे बघा बऱ्यापैकी झालेत, मस्तच एकदम जबरदस्त. 1, 2, 3 तर इकडे तेल आता तापलेलं आहे, तर डायरेक्ट तेलात सोडून बघूया. ओके, परफेक्ट तेल तापलेलं आहे मंडळी, एवढंच पाहिजे. एकदम तापलं ना तर बाहेरनं ते एकदम रेड होणार, म्हणजे गोल्डन ब्राऊन, आणि आतमधनं भाजत नाही. त्याच्यापेक्षा लो फ्लेम वरती भाजायचे कधी पण. मग ती भजी असू दे नाहीतर काय पण भाजायची वस्तू असू दे. रिझल्ट बघूया. आता केलाय खरा नवीन काहीतरी, रिझल्ट कसा येतोय ते बघूया. त्याचे मस्त लाल होईपर्यंत तळून घ्यायचे व्यवस्थित. पहिल्या टाइमचे मंडळी बघता बघता रेडी झालेले आहेत आणि परफेक्ट गोल्डन ब्राऊन कलर म्हणतात तो हाच आहे, तुम्ही बघू शकताय एकदम परफेक्ट. तर काढून घेऊया पॅन मध्ये, कारण याच्यातनं ऑइल निघणार थोडा थोडा. एकदम मस्त गरमागरम कसले दिसत आहेत बघा जवळने, एकदम जबरदस्तच. आणि एवढ्यातच तुम्ही बघू शकता आवाज पण येतोय. क्रिस्पी झालेले आहेत 100%. रवा आहे त्याच्यामुळे मंडळी. तर मंडळी पटापटे बाकीचे पण रेडी करून घेऊया आणि त्याच्यानंतर बघूया ओव्हरऑल टेस्ट कसा येणार आहे आपल्याला. हे बघा दुसऱ्या टाइमचे पण सोडलेत, सो पटपट रेडी करूया. फायनली सगळे भाजून रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि सगळ्यांचा कलर सेम टू सेम आहे, कुठचाच वेगळा दिसत नाही, डिफरंट, म्हणजे परफेक्ट भाजलेले आहेत सगळे. आणि इकडे आईने चटणी ऑलरेडी आपली बनवून ठेवलेली, कोकोनट चटणी. तर या खायला या, जेवायला डायरेक्ट. टाइम मंडळी तुम्ही आता घाबरणार, टाइम दाखवला तुम्हाला तर. टाइम बघा 9:45 वाजता नाश्ता, जेवायचे 12 वाजलेले आहेत. हॅपीनेस वेगळा आहे खायचा, आणि एकत्र बसून खायचा तर वेगळाच. या चला दिव्या कम हिअर. बाबू ये या मंडळी टेस्ट करून बघूया. हा करा, कुरकुरीत अजून पण आहे, एकदम कुरकुरीत आहे. आवाज पण येते मंडळी. आई कडताच घेतो अर्धा आता राहिलेला. हा करा मंडळी. कसं आलं पप्पा? एक नंबर.
पप्पा म्हणतो जेव कधी 10 वाजता तुम्ही नाश्ता दिलात तर होय मग एक नंबर मंडई आ करा या खायला. आमची डिश तर झालेली आहे एकदम जबरदस्त. तर तुम्ही पण नक्कीच एकदा ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघतो जेवायचा आणि त्याच्यानंतर जायचा मस्त ब्लॉग एडिट करायला. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.